आता मी सुरुवातीला मॅडमचं इंट्रोडक्शन देतो. हे एका स्कूलचे प्रिन्सिपलसुद्धा आहेत, बरोबर ना? हो. कोणती स्कूल तुमची? माझी शाळा उत्कर्ष बालमंदिर विक्रोळी येथे आहे. आणि अजून मी सगळ्यांना सांगू इच्छिते की तुम्ही ते यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि खरंच आपला एक मराठी माणूस खूप पुढे जातो आहे. आणि ओंकार आणि काजलचं मी खरंच एक छान असं एक व्यक्तिमत्व पाहिलेलं आहे की जे नुसतं मजा मस्ती ह्या वयात न करता पुढे जाऊन आपण काय करू शकतो, किती प्रगती करू शकतो, हे उद्दिष्ट त्यांचं आहे. आणि ओंकारचा एक स्वभाव असा आहे की जो जे गेस्ट येतील त्यांना तो विचारतो की काय सुधारणा हवी. तो त्याचं ना श्रवण कौशल्य खूप छान आहे आणि तो ऐकून घेतो, समजून घेतो आणि त्याप्रमाणे पुढे नक्की बदल करतो. आणि असंच तुझं हे स्वीट होम खूप छान होईल. भरपूर पाहुणे येतील आणि वेटिंगवर असतील, एवढे पाहुणे येतील. अरे वा, थँक्यू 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 सो मच. आता अजून एक पाठी एक चहा पाहिजे ना? का की आता ते 4 आमरस आहेत. हे पकडा, 2 तुम्ही ना 2 मिनिट. आम्ही व्हिडिओमध्ये बघा कोणाला शूटिंग नाही आवडत ना, तर त्यांचे आम्ही दाखवत नाही. पण असे आमरसचे बॉटल आज 2 पाठी 7 म्हणजे आजच 11 बॉटल संपणार बघा. आता काकी खाली ज्यांच्या रूम मध्ये नेला होतात ना त्यांना 1 प्लेट घावणे चटणी, 3 चहा. 3 हव्या? हां, मग हा बघा 1 प्लेट झाली ना घावणे चटणी. मी हे नेतो. हे नवीनवाले आलेत ना ते त्यांच्या बाजूचा रूम त्यांना देऊन या पहिलं, खाली त्या साईडचा रूम. हां, आणि त्यांना 1 प्लेट घावणे चटणी आणि 3 चहा. काकी आता चहा करा. बरं वाटतं त्यांना अजून प्लेट लागेल. ते लोक 3 मेंबर आहेत तरी 2 खायला सुरुवात करा मला. 1 प्लेट घावणे चटणी आणि 3 चहा. चटणी त्या रूममध्ये 2 चहा, ह्या रूममध्ये 3 चहा आणि तिकडे घावणे चटणी अजून 5 चहा आणि 1 प्लेट अजून एक घावणे चटणी. ही एक घावणे चटणी एक्स्ट्राच गेली होती ना? हो हो हां. ते आता टोटल बघा पाठी आता 1 घावणे चटणी गेलं, पाठी 3 गेले आणि पुढे इकडे पण 3 गेले. मग हां, आता चहा जाऊ द्या. त्यांना अजून तिकडं त्याला 1 प्लेट हवी. 1 घावणे चटणी हवे होते बघा. तुम्हाला प्लेटी दाखवतो बघा. भांडी बघा किती पडले तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे सर्व जमा झालेत बघा. आणि मग आता ह्यालाच अजून भांडी लागतात. घावणे इकडे बनले आहेत. ह्याच्यात 2 देऊया आणि याच्यात चटणी देऊया. चटणी पण बघा आपल्या एकदम व्यवस्थित मस्त. काकी पाटी सिंगल 1 घावना, एकच अर्धा म्हणजे 1 घावना. हां, घावना द्या फक्त, चटणी नको त्यांना. आज आमच्या काजल मॅनेजरला आम्ही आराम दिला. 6 प्लेट पोहे, 6.5 प्लेट घावणे, एवढे फटाफट गेले. विचार करा किती माणसं होते. वरती मोठे 2 छोटी 1, खाली पण मोठे 4 छोटे 1. प्रत्येकाने 1 आणि 1.5 तरी खाल्ले. चला आता आतमध्ये गडबड बघ. त्यासोबतच मला त्याच्यासोबत इकडे व्यवस्थित सर्व लिहून ठेवलं, एंट्री करणं. आणि बघा एकाने असं लिहूनसुद्धा दिलं आहे रिव्ह्यू. म्हणजे ज्यांना व्हिडिओमध्ये नाही यायचं तर ते असं लिहूनसुद्धा देऊ शकतात आम्हाला, बरोबर ना? चला आता हे आमचे घावणे बघा, काळे कुळे सर्व. काजल आणि घावणे सांगायचे. घावणे सर्व बरोबर निघत नाही, कोणकोणते डॅमेज पण होतात. मग ते आम्ही इकडे ठेवतो. मग ते लेट होतात घावण्यामध्ये. कारण किती पण असलं तरी तव्याला चिकटणं, नवीन आता तवा ठेवला की गरम व्हायला टाईम लागतं. आणि चहा पण बघा केवढी शिल्लक आहे. सर्वांनी 1 घोटच पिया. आज सकाळ ती चहा आवडली का मी बनवलेली सर्वांनी. आज दालचिनी चहा बनवलेली मी. जाऊ दे 2 बॉटल जाऊ. तर गाडीत जाऊ द्या डायरेक्ट. बघा गाडी आणण्याचा हा फायदा. 3 जण असे घेऊन चालले गावात वाटायला चाललेत. बघा आपल्या परत मी गॅसचा रिव्ह्यू घेतो. सर सुरुवातीला मला फक्त तुमचं नाव सांगा. माझं नाव प्रज्ञा शेखर शिर्के. आता मी सुरुवातीला मॅडमचं इंट्रोडक्शन देतो. हे एका स्कूलचे प्रिन्सिपलसुद्धा आहेत, बरोबर ना?
हो. कोणती स्कूल तुमची? माझी शाळा उत्कर्ष बालमंदिर विक्रोळी येथे आहे. तिकडचे तुम्ही नगर. हां. प्रिन्सि मुख्याध्यापिका आहे. अरे वा, छान. आणि तुम्ही आता 2 दिवस स्टे घेतलात, तुम्हाला हो. कसं वाटलं इकडे? अगदी मी तुला एका वाक्यात सांगू की हे होमस्टे नाही आहे, स्वीट होमस्टे आहे. म्हणजे ते होमस्टेच्या आधी स्वीट हा शब्द लावला असता तर ते अजून छान होईल. कारण असं वाटलंच नाही की आम्ही दुसरीकडे आलो आहे. शांत झोप लागली, भरपूर भूक लागली, भरपूर खाल्लं, अगदी घरच्यापेक्षा जास्त खाल्लं, छान झोपलो, छान सकाळी फिरलो, संध्याकाळी फिरलो, एकदम छान वाटलं. आणि जसं वाटतं ना असं आपण माहेरी आल्यावर आपल्या एक ताई वाट बघतायत, आता असं म्हणजे स्वागतालाच अगदी छान ताई आणि काजल हसत होत्या. इतका आनंद झाला की कुठेही हॉटेलमध्ये गेल्यावर असं आपलं स्वागत होत नाही, तसं स्वागत झालं. आणि खूप छान अगदी भरपेट जेवण सुंदर, म्हणजे ज्याला खरंच आता मांसाहारी तर मी खाल्लं नाही कारण मी प्युअर व्हेज आहे. पण सगळ्यांचं ऐकून मी सांगू शकते, जर शाकाहारी जेवणाला जर एवढी छान चव असेल तर मांसाहारी जेवणाला सुद्धा असेलच नक्कीच. तर खरंच जे खवय्या आहेत, जे मांसाहारी मासे खातात, चिकन खातात, त्यांनी जरूर यावं, एकदा जेवणाची टेस्ट घ्यायला तर नक्की यावं. ओके, थँक्यू. आणि बाकी वातावरण तुम्ही आय गेस गणपतीपुळे पण तुम्ही टूर केली ना? गणपतीपुळेला गेलो. आणि विशेष म्हणजे मी येण्याआधीच ओंकारला सांगितलेलं की मला केशवसूत स्मारक बघायचं आहे, लोकमान्य टिळकांचं जन्मस्थान बघायचं आहे. कारण रत्नागिरी लोक खूप फिरतात आणि रत्नागिरी म्हटल्यावर गणपतीपुळे हे एकच ठिकाण सगळ्यांच्या लक्षात येतं. गणपती बाप्पाचं दर्शन तर खरंच घ्यावं, पण त्याबरोबर जी आपली परंपरा आहे, जी आपली मराठी संस्कृती आहे ती सुद्धा पाहावी. आपले जे कवी आहेत, आपले नेते आहेत, पुढारी आहेत, त्यांचं जन्मस्थान पाहावं, पुढच्या पिढीला ते सांगावं. हे मला असं वाटलं, म्हणून मी जे इतकी वर्ष कोकणात येऊनसुद्धा जी ठिकाणं पाहिली नाही ती मी पाहण्याचं आवर्जून ठरवून आलेली. आणि ती ठिकाणं अगदी मनसोक्त पाहिली. कारण आमचं असं हे नाही की बीचवर जाऊन खेळावं, हे करावं, आम्हाला अशा प्रकारे एन्जॉय करायचं होतं. खूप छान वाटलं. आता आम्ही दोघंच आलेलो, पुढच्या वेळी कुटुंबाला घेऊन येऊ आणि खूप एन्जॉय करू. हां, ते बघा, ते टीचर असल्यामुळे त्यांनी सर्व हिस्टॉरिकल प्लेसेस व्हिजिट केले. जे स्मारक तुम्ही म्हणताय ते कुठे आलं? केशवसूत स्मारक मालगुंड येते. मालगुंडा, म्हणजे ते गणपतीपुळ्यापासून 2-3 किलोमीटर पुढे आहे. म्हणजे जे गणपती गर्दी फार कमी होती, त्यामुळे ते कसं नोंद नाही आहे अजून ॲक्च्युली असं. तर ह्यांच्यामुळे आपल्याला एक स्पॉट अजून इन्क्रीज झालं. जर हिस्टॉरिकल प्लेसेस जर कोणाला बघायला आवडत असतील असे तर ते व्हिजिट करू शकता. खूप छान जतन केलेलं आहे, खूप सुंदर. ज्यांना कवितेची आवड आहे त्यांनी खरंच जावं. अनेक कवींचे तिथे स्केचेस आहेत आणि त्यांच्या लोकप्रिय कविता तिथे लिहिलेल्या आहेत, त्यामुळे त्या वाचाव्या. तिथे ग्रंथालय आहे, तिथे पुस्तकं जळावी, इतकं सुंदर असं आहे ठिकाण. हां, आणि या मॅडमने आपल्याला लिहून सुद्धा दिलाय सर्व रिव्ह्यू. नेक्स्ट टाइम आता पुढच्यापासून आपण सर्वांचे समजा ओरली नाही सांगताय तर आपण रिटर्न रिव्ह्यू घेऊ. ह्यांनी 2-3 सजेशन्स पण दिले, जसे सजेशन बॉक्स आणि बाकी तुम्ही ते पायाचं काय म्हणाला ते थेरपी. हां, म्हणजे आता आमच्या याची जे माणसं येतील त्यांना थोडंसं विरंगुळा हवा असतो. कुठेतरी आपल्या शरीरासाठी काही गोष्टी आवश्यक असतात, जिथे म्हणजे चालणं, सकाळी मॉर्निंग वॉक केला, ऊन घेतलं आम्ही सकाळचं छान इथे. त्याचप्रमाणे ही थेरपी मिळाली तरी सुद्धा अजून छान वाटेल. थेरपी म्हणजे ती दगड असतं, ते दगडावर आपलं ॲक्युप्रेशर सारखं काही म्हणतात, ते तुम्हाला दिसेल आता पुढच्या व्लॉग्समध्ये. नक्की नक्की. आणि त्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा. आणि खूप छान एक नातं जुळलेलं आहे, आम्हाला एक छान माहेर मिळाले असं म्हणेन मी. असं एक स्वीट होम तुमचं असं बहरत राहू देत आणि खूप पाहुणे येऊ देत. खूप छान. तर आता बघा आम्ही प्रार्थना करतोय, तर तुम्ही पण घरी ही प्रार्थना करा आमच्यासोबत. या काकी, विश्व प्रार्थना. ही सद्गुरू श्री वामनराव पै यांनी निर्माण केलेली विश्व प्रार्थना आहे. विश्वाच्या कल्याणासाठी प्रार्थना आहे आणि ह्या आपल्या स्वीट होमसाठी ही प्रार्थना आम्ही बोलतोय. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय. आता भलं कर साधना करते. देवा यांचं भलं कर, देवा यांचं कल्याण कर, देवा यांचा संसार सुखाचा कर, देवा यांचं भलं कर, देवा यांचं कल्याण कर, देवा यांचा संसार सुखाचा कर, देवा यांचं भलं कर, देवा यांचं कल्याण कर,
देवा यांचा संसार सुखाचा कर, देवा यांची भरभराट होऊ दे, देवा यांची भरभराट होऊ दे, देवा यांची भरभराट होऊ दे. थँक्यू सो मच. थँक्यू. गॉड ब्लेस यू ऑल. गॉड ब्लेस हे जास्त इम्पॉर्टंट असतं प्रेयर करणं. या तुमच्या पाया पडूया आपण, या असे तुम्ही राहा. खूप खूप आशीर्वाद. मी व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं मला 2 असे रिस्पेक्ट, पण टीचरशी मला जास्त रिस्पेक्ट आहे. माझा तो सॉफ्ट कॉर्नर होतो माझ्याकडे असतो तो टीचरचा. लास्ट टाइम व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं. आणि माझा मुलांशी खूप नातं चांगलं आहे, खूप जुळतं, खूप अटॅचमेंट होते. त्यामुळे नेक्स्ट टाइम नक्कीच मी ना टीचर रिसॉर्ट नक्कीच ठेवणार बघा. मी माझ्या शाळेतल्या सगळ्या शिक्षकांना घेऊन येते ना एक या या दिवस. हा, म्हणजे स्पेशल असं पण पाहिजे बघा की अशी पण एक ठिकाणं जिकडे टीचरला जास्त प्रेफरन्स आहे. हा, बाकी नेव्ही असतं, आर्मी असते, तर आपण टीचरला गाणं द्यावं. बरोबर. बरोबर ना. ओके ओके बाय. हां जाऊ द्या जाईल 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 बाय. ओके तर बघा एक एक करून सर्व गाड्या गेल्यात बघा. इझी इकडे गाडी होती, त्यांना व्हिडिओ नको होता, ते पण गाडी पुण्याचीच होती. हां पहिला काम आहे सिल्वर रेडी करून देणं. डबल आणि काकी डबल बेडशीट सिंगल बेडशीट घेऊन जावा. गोल्डन नंतर डबल बेडशीट आणि सिंगल बेडशीट घेऊन जावा. सिल्वरमध्ये लावा. पहिलं सिल्वर पूर्ण क्लीन करा. त्यात न्यायचं ना, नाही वेगळे मला काढायला लागायचं. इकडच्या आधी काढा. हा हे काकी सिल्वर आणि गोल्डचे सर्व धुवायचे आहेत, यूज आहेत ना ते काढा. पण घेऊनच जावा ना जाताना. मग तेच नाही ते हां एक डबल बेडशीट एक सिंगल बेडशीट, कारण सिल्वरमध्ये आपल्याला गेस्ट आलेत ना ते सिल्वरचे. आणि आता मी चाललोय सर्व भाज्या आणायला, कारण आता 2 वेज थाली आहे आणि रात्री टोटल 6 वेज थाली आहे. तर आज पूर्ण वेजच थाली आहेत. गवार नको आणू, गवार आहे, गवार आहे ना. बाकी व्हॉट्सअप करते. नमिता वहिनीने मला फराळ आणला. छान पॅकेट असं डिस्ट्रीब्यूट करायला पॅकेट चांगलं आहे. टेन्शन नाही, मग आपली प्लेट दिली नाही, ताट दिली नाही, देख एक पिशवी दे. आता आपल्याकडे गवार आहे ना, हा गवार. तर गवार रात्रीला बनवू दे. हा बाय. दोघांना बोलवलं हो. बघा. म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो की जे काय रिक्वायरमेंट आहे जेवण आहे ना, ते अगोदर आम्हाला सांगितलं तर बरं होतं, कारण आम्हाला स्टाफ अगोदर बोलवावं लागतं. बघा आता 2 आहेत काकी आणि रात्री दोघांना बोलवलं ना, म्हणजे जसं जेवण तसं आम्हाला स्टाफ वाढवावं लागतं सर्व. आणि तो आता गवारीची भाजी जी जास्त आहे ती रात्री बनणार. मटकी पण रात्रीला ठेवते. एक पालेभाजी आण तू. फक्त रात्रीला पालेभाजी पाहिजे बघ, बरोबर ना. आणि आता मग काय पाहिजे? आता पण एक पालेभाजी पाहिजे, पण वेगळी या काय वेगळी 2 पालेभाजी. आणि आता कोणती भाजी बनवणार आहे? पनीर भाजी, पालेभाजी आणि भाजी, पालेभाजी आणि एक डिसाइडेड नाही बनवू. ते कोणती भिजवलेलं काय ते रात्रीच्याला काय रात्रीच्याला? मटकीचा रस्सा. आता गाडी बघा मी मधोमध थांबवली. ह्यांच्याकडे संध्या व मीठ म्हणतात. इसको क्या बोलते? सेंधा नमक. हे बघा 80 रुपये किलो देतात आहेत. इसको देते कैसे वैसा तोड़ के? ये 80 रुपये ना, और ये वाला 60. ये आपला ये 60 वाला बरोबर, 60 ना. इसको क्या बोलते हैं? इसको भी सेंधा और इसको काला नमक. हे 80 रुपये किलो बघा. आणि यांची तागडी बघा केवढी मोठी आहे. यांनी दुकान लावलं कुठे बघा. आता माझी बाईक इकडे लावली मी, हायवेच्या बरोबर बाजूला लावला यांनी. आता बघा मी तुम्हाला आता पाठचे रूम दाखवतो आमचे. आत्ता हा रूम चेकआउट झाला, या रूममधलं चेकआउट झालं. तर क्लिनिंगला ठेवलं आहे बघा. सर्व काढून आम्ही घेतो, लादी बिदी झाडू बिडू सर्व क्लीन करतो. त्यानंतर इथे पण बघा, इथे पण आता होते ते चेकआउट नव्हतं पण स्टेला दिलं होतं, तरी मी सर्व साईडला केलं बघा. आता जे काय ते फ्रेश लागणार आहेत. आणि त्यासोबतच आज ह्या रूममध्ये 6-7 माणसं येणार आहेत. तर 1 2 3 बेड, त्यासोबतच आपल्याला इथे बेड लावायचे आहेत. 1 2 जमलं तर तिसरा पण लागेल इकडे. आणि त्यासोबतच सर्व वॉशरूम बिशरूम सर्व साफ होतात बघा. आणि थोड्या वेळाने इकडे पार्टिशन, इथे पार्टिशन आणि काकीच्याकडे उभे तिकडे पार्टिशन करणार आहे मी, म्हणजे प्रत्येकाला वेगळं होणार. आणि इथे सुद्धा आता कॉमोड बसवायला घेणार आहे मी, जसं ह्याच्यात बसवलेलं आहे. ह्याच्यात आहे ना काकी कोमोड, तसंच ह्या रूममध्ये पण करायला, ह्या ह्याच्यात करणार, म्हणजे सर्वांना सेपरेट होईल. या रूमला हा
त्या रूमला आता म्हणजे शेअरिंग नको कोणाला. बाकी लाईट बीट सर्व आहे बघा व्यवस्थित. ठीक आहे, आता ही लादी करता ना काकी? करा. म्हणजे हे दाखवायचं आहे की क्लिनलीनेस सर्व साफसफाई हे आम्ही सर्वात जास्त प्रायोरिटी देतो त्यांना. आजच्या व्हेज थालीचं मला मेन्यू सांग. फरसबीटची भाजी, लाल मांडाची भाजी, पनीरची भाजी, वरण भात, चपाती, बटाट्याची भाजी आणि आमरस सॅलड, लोणचं. जर आता मला एक सांगा, तिघांना एक प्रश्न विचारतो, आपल्या व्हेज थालीमध्ये किती प्रकार आहेत? लोणच्याला जर एक प्रकार, भाताला एक, डाळ एक, भाजी एक, किती प्रकार आहेत? काकी दोघी काकींना आणि काजलला प्रश्न आहे. 4, 5, 6, 7, 8. कसे 4 काकी? 3 भाज्या नाही, सर्व टोटल किती आहे? एकच उत्तर द्यायचं. बघूया बरोबर कोणाचं उत्तर आहे. 6. आणि हाच प्रश्न मी तुम्हा सर्वांना पण विचारतोय. 8 होता. बघा 10. पापड मोदला 11 टोटल 11. बरोबर बरोबर. व्हेज थालीमध्ये आपले 11 प्रकार आहेत आणि नॉनव्हेज मध्ये 12 ना. 3 भाज्या, वरण भात, लोणचं, सॅलड, पापड, चपाती बरोबर आधीच म्हणलेली. आणि आमरस आणि अजून एक काहीतरी. ह्याच्यात दिसेल ना, आज मोजूया ना ह्याच्यात आपण प्रत्यक्ष. डाळ, आता होऊ दे, सर्व पहिलं वाढून होऊ दे गडबड. आणि हे कशासाठी बनवलंय? काढू भाज्या, भाजी बटाट्याची, भात काढू. अजून भजी नाही गेली? नाही, भाजी तेवढी बस झाली. चला, बाकी हे सर्व गरम आहे ना. चपाती 1, पापड 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि 11. बघ 11 आयटम्स आपल्या व्हेज थालीमध्ये. चला काकी, ही जाऊ दे वरती आणि त्याची भजी बनते ना. 11 पदार्थ पोटात जाणार एका दिवशी. एक माणसाला एकदम सफिशियंट आहे, एकदम बरोबर आहे. बस उलट आम्ही भाज्या जास्त का देतो असे वेगवेगळे प्रकार, की तुम्ही सर्व टेस्ट करावं इकडे येऊन सर्व प्रकार. तर भजीसाठी ही थाली राहिलेली आहे. हे एक काकी हे एवढं खाऊ शकतं, तुम्ही खाऊ शकता? नाही, एवढं संपू शकत नाही ना. म्हणजे याच्यातली एक भाजी पण बास होते ना ह्याच्या सर्वांसोबत. किंवा 2 बास. 2 भाज्या बास होतात. तुमच्या भाज्या भरपूर होतात. हां ना. आता हॉटेलमध्ये घेतलंस तर 2च भाज्या असतात. काय काजल? आणि आपल्या माशाच्या थालीमध्ये काकी किती प्रकार असतात? ते कैकच लयच झाले. कैकच भाडू ते एकाबरोबर खाता. इकडे 3 असतात प्रकार. पण आमची थाली सगळ्यात अडद. भजीसाठी राहिली एक भजी, दुसरी भजी, एकच भजी. एक भजी मेन म्हणजे काकी कधी कधी भजी ताटात भजी भेजे नसतात व्हेज थालीमध्ये. पण हे आपण का दिलं, कारण काजल भजी असली की आपल्याला पण जेवण जातं ना, म्हणून हा भजी प्रकार मीच ठेवला होता त्याच्यात. ऍक्च्युली भजीतच जास्त वेटिंग होतं ना आपल्याला भाज्यांमध्ये. अरे वा, चला क्या बात आहे. बघा ह्या 2 भजी बरोबर काकी जेवू शकतो माणूस. चमचा टाकला ना. कोण आलं ओंकार तो भुकतो. हां, चला आता तुम्हाला काहीतरी बदल केलेले ते आम्ही तुम्हाला दाखवतो. आता कसं सीझनचा दिवस आहे, सीझन आहेत सर्व, आणि बुकिंग खूप होतात आहेत. असं झालं आहे की रूम अवेलेबलच होत नाहीत कुठेही, आपल्याच होमस्टेमध्ये नाही तर कुठेही. तर आम्ही त्या रिलेटेड काय चेंजेस केले ते आम्ही तुम्हाला दाखवतो. पण इकडे आमचे बुबू आले जरा खायला, त्यांच्या आवडीचं वस्तू घेऊन आलो. ते पाहिजे ते बघा. हे सर्व खातात आहेत तोपर्यंत मी तुम्हाला दाखवतो. हे एक्स्ट्रा आहे ते ठेवतो का माहिती, ह्याच्यातलं कोण ना कोण भांडणार आणि एक दुसऱ्यांना काहीतरी कमी पडणार. आता ही भांडून ना ह्याच्याकडे जाणार खायला. चला ते राहू दे एका साईडला. तुम्हाला मी आता पाठचा रूम दाखवतो की आम्ही काय चेंजेस केले आहेत. बघा एवढा रूम पॅक झाला आहे तो की खुर्च्यासुद्धा मला बाहेर घ्यावे लागले. तर 1 2 3 4 खुर्च्या मी अशी ठेवल्या आहेत. आणि आता आपण जरा एंट्री करूया. हे तर रेग्युलर प्रमाणे तुम्हाला दिसतं तसंच आहे. जरा लाईट्स लावतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. बघा आपण टॉवेल, साबण, ब्लँकेट, बेडशीट, पिलो कवर हे सर्व न्यू आणि फ्रेश दिलेलं आहे. तर एक माणूस इथे झोपू शकतो. इथे 2 मोठे आणि त्याच्यामध्ये एक छोटाही झोपू शकतो. हे तुम्हाला दिसते. आता मेजर चेंजेस आतमध्ये केले. चेंजेस म्हणजे काय, सर्व बेड्स बघा आम्ही कसे लावलेत.
हा किती मोठा बेड केला आहे बघा, तुम्हाला दाखवतो. आता समोरून जर दाखवायला गेलं तर किती माणसं झोपू शकतात बघा ह्याच्यात. 4 माणसं झोपू शकतात. 1 2 3 4. ॲक्च्युली 3 व्यवस्थित पण झोपू शकतात, पण ॲडजस्ट केलं की तुम्ही 4 सुद्धा झोपू शकतात. आणि जायला पॅसेज बघा, जायला बघा एकदम व्यवस्थित असं होतंय. हे आतमध्ये घेतो सगळं. जायला बघा एकदम व्यवस्थित होतंय. मी त्यांना म्हटलं की इथे आम्ही एवढं ॲडजस्ट नाही केलं, पण ते म्हणलं की आम्ही ॲडजस्ट करायला रेडी आहे, कारण ते आज संध्याकाळी येणार आहे आणि उद्या सकाळी जाणार आहे. तर 1 नाईट स्टे आहे फक्त. म्हणजे 4 मोठी माणसं आणि 3 बारकी असं ते म्हणाले मला. हे बघा, त्यासोबतच बेसिन पण बघा एकदम वॉश करून घेतलेलं आणि पाणीचं प्रेशर दाखवतो बघा. बघितलं. आणि इथे आपण हँडवॉशसुद्धा ठेवलेलं आहे. आणि इथून आपल्याला बाहेर खिडकीचं व्हेंटिलेशन पाहिजे असेल तर खिडकीसुद्धा आहे आपल्याला. ओके, तर अशी सिस्टम आम्ही केलेलं आहे. तर तुम्ही पण सांगा तुम्हाला कसं वाटलं आहे. ही सिस्टम कशासाठी आहे माहिती आहे काय? ऑफ सीझन तर काय एवढं लावायची गरज नाही पडत. ऑफ सीझन ते फक्त एवढ्या ह्याच्यात पण माणसं झोपतात. आता बाजूचे सर्वच रूम बुक असतील आणि एकच रूम अवेलेबल असेल आणि एवढं दिवस कमी म्हणजे थोड्या वेळासाठी किंवा म्हणजे अर्ध्या दिवसासाठी राहायचं असेल तर असा ऑप्शन पण चांगला आहे ना. जसं मी सांगितलं होतं 3 माणसांचे 1200 आणि एक्स्ट्रा माणसांचे 350 रुपये होतात तिकडे. आणि बसायला अशी खुर्च्या दिल्याच आहे बाहेर. चला, इव्हनिंग वॉक आमची आता रोजची झाली आहे. आणि आज आमचा नवीन मेंबर आला बघा कोणतरी आमच्याकडे. हे आमचे नेबर. ही त्या साईडची, ही या साईडची आणि आम्ही मधी. काय बाबू तुझं नाव काय? चिमणी शिवन्या. मोठ्याने सांग. चला करा वॉकिंग. ही आपली रोजची वॉकिंगची जागा आहे. शिवन्या. शिवन्या. हां बोलली. चला जाऊ तेव्हा. आपले बघ बुबू गेले पुढे आणि आपलं घर बघा किती राहिला पाठी. चला वॉकिंग झाली. आता मी तुम्हाला रात्रीचं आपलं प्लॅन सांगतो. खाली 4 वेज थाली, वरती 2 वेज थाली, तर टोटल 6 वेज थाली आहेत आमच्याकडे. आज लिहिलं इकडे 6 वेज थाली. भात चपाती, आलू वडी, मेथी भाजी, मटकी, रस्सा भाजी आणि गवार बटाटा भाजी, आमरस, सॅलेड. बाकी काय राहिलं याच्यात? लोणचं पापड राहिलं, ते तर आपण देतो. ट्विन रूममध्ये 5 वेज थाली. मम्मी मला 4 सांगितले होते, ॲड केली का? वाढवायला सांगितली? मला तर 4 सांगितले होते, वाढवायला सांगितली का? नाही ना. तर 4 वेज थाली आणि इकडे 2 वेज. तर टोटल 6 वेज थाली आहे बघा. इकडे लिहिला पण आहे 6 वेज थाली, तर इकडे 4 आणि 2 असलं पाहिजे. तर हे पण मी सर्व क्रॉस चेक करतो आणि बाकी सर्व पण बघतो की सर्व व्यवस्थित आहे की नाही. आणि जसं तुम्ही लास्ट टाइम सजेस्ट केलं होतं की जास्त असेल तर तुम्ही वाट्या भरून पण आमरस ठेवू शकता. तर यावेळी आम्ही असंच केलं की परत गोंधळ नको, कारण प्रत्येकाला एकदा म्हणतात की भूक नाही लागली, पण भूक लागली म्हटली एखादा ताट बघितलं की सर्वांनाच भूक लागते. तर तुम्हाला ते दाखवतो बघा. वेज हे बघा सर्व आमरस भरून ठेवलेलं आहे. इवन एक एक्स्ट्रा पण ठेवलेली आहे, कधी लागलं तर देता येतं.